मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामचंद्र यांचा जन्मदिन भारत देशात मोठ्या उत्साहात साजरा होत असताना सिरोंचा शहरात देखील भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते। विविध धार्मिक समिती, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, वीर मराठा, दुर्गा वाहिनी, हनुमान भक्तांच्या सहभागाने यात्रा उत्साहवर्धक ठरली। शोभायात्रेची सुरुवात विठ्ठलेश्वर मंदिरापासून करण्यात आली। सकाळपासूनच सिरोंचा येथील विठ्ठलेश्वर मंदिरात रामभक्तांची गर्दी पाहायला मिळाली। यावेळी भक्तिमय वातावरण दिसून आले। सायंकाळी सजवलेल्या रथात प्रभू श्रीराम मूर्तीची मिरवणूक विठ्ठलेश्वर मंदिरापासून काढण्यात आली। यावेळी सिरोंचा नगरी राममय झाली होती। यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज होती। पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी एसडीपीओ संदेश नाईक, ठाणेदार समाधान चव्हाण आणि पोलीस कर्मचारी यांची यावेळी उपस्थिती होती। एनटीव्ही न्यूज मराठी, सिरोंचा, गडचिरोली।